आपल्या रोजच्या जेवणात कडधान्याचं हे खूप महत्त्व असतं. आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती प्रोटीन रिच आणि अतिशय झणझणीत आहे. तर मी दाखवणार आहे हिरव्या मसाल्यातली मसूर. तर चला सुरुवात करूया. हिरवा मसाला वाटण करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 इंच आलं, त्यात जाईल एक अख्खा गड्डा सोललेला लसूण, 10 हिरव्या मिरच्या, मूठभर पुदिना आणि एक छोटी जुडी कोथिंबीरची. बेतानी पाणी घालून ते आपण मस्त वाटून घेऊया. हिरवा मसाला वाटप रेडी आहे. तुम्ही पाहिलत का या वाटपात मी अतिशय बेतानी पाणी घातलेलं आणि सॉल्ट सुद्धा घातलं नाहीये. हा मसाला आता मी 2 चमचे मसुरीला वापरणार आहे आणि उरलेला आईस ट्रे मध्ये मी फ्रीज करणार आहे. हा मसाला फ्रीज केल्यानंतर आठवडाभर राहतो. तर आता वळूया आपल्या रेसिपीकडे. 2 चमचे तेल, त्यात जाईल अर्धा चमचा हिंग, पाव चमचा हळद. हळद अतिशय बेतानी म्हणजे पाव चमचा वापरली, पण तुम्हाला हिरवा रंग रिटेन करण्यासाठी तुम्ही ती ऑप्शनलला ठेवू शकता. आता आपण घालूया त्याच्यात हिरवा मसाला. आता ऍड करूया एक मोठा बारीक कापलेला कांदा. कांदा 1 ते 2 मिनिटं परतून घ्या. इथे मी घेतली आहे 1 कप मसूर, जी मी 8 तास भिजत ठेवली होती. ह्याला 2 मिनिटं मस्त परतून घेऊया, म्हणजे मसाला आणि मसूर एकजीव होईल. त्याचा छान अरोमा सुटलाय. मसूर मस्त मिक्स झालेली आहे. आता त्यात घालूया 1 कप पाणी. झाकून मंद आचेवर 5 ते 8 मिनिटं त्याला शिजवूया. 5 मिनिटं झाली आहे. आता आपण चेक करूया. मसूर ऑलमोस्ट शिजली आहे. आता ऍड करूया चवीपुरतं मीठ. आता त्यात जाईल थोडंसं पाणी. तुम्हाला ही सुकी ठेवायची असेल तर तुम्ही सुकी सुद्धा ठेवू शकता. छान मिक्स करून घेऊया. आता झाकून एक 2 ते 5 मिनिटं अजून त्याला चांगली शिजून घेऊया. ज्या दिवशी डब्याची घाई असेल तुम्ही ही भाजी कुकरमध्ये कुक करू शकता. त्याला 3 शिट्या देऊन ही भाजी रेडी होणार. आपण पाहूया भाजी रेडी आहे का. भाजी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि सर्व करायला घेऊया. याला आपण छान खोबऱ्याने गार्निश करूया. हिरवा मसाला मसूर रेडी आहे. ही भाकरी किंवा स्टीम राईस बरोबर तुम्ही खाऊ शकता. अतिशय रुचकर लागते. अशाच झटपट आणि चमचमीत रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.